नमस्कार, मी जुली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि माझ्यासोबत आहेत कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम आपलं देखील स्वागत। नमस्कार। आजचा दिवस अतिशय निर्णायक ठरणार आहे। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात अस्तित्वाची ही लढाई कोण जिंकणार याचा फैसला आज होणार आहे। महायुतीचे उमेदवार नारायण राणे की इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत, कोकणचे हे मातब्बर नेते कोण एकेकाळी एकाच पक्षात राहून काम केलेले नेते आज एकमेकांच्या विरोधात उभे आहेत। दोघांनीही लोकसभेची लढाई अगदी प्रतिष्ठेची केली आहे। दोघांच्याही प्रचारार्थ पक्षातले नेते मंडळी मैदानात उतरली होती। नारायण राणेसाठी एकीकडे केंद्रीय मंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मनसे अध्यक्ष राज ठाकरे अशी फौज रणांगणात उतरली होती, तर दुसरीकडे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी विनायक राऊतांसाठी रणशिंग फुंकलं होतं। त्यामुळे वरवर पाहता भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशी निवडणूक असली तरी देखील नारायण राणे विरुद्ध ठाकरे असा रंगही याला चढवण्यात आलाय। याच बरोबरीने सुरुवातीपासून हा मतदारसंघ चांगलाच चर्चेत राहिला। याला अनेक कारणे ठरली आहेत। लोकसभा लढण्यासाठी इच्छुक असलेले किरण सामंत, महायुतीकडून उमेदवार घोषित करण्यासाठी झालेला विलंब, नारायण राणेंच्या नावावर झालेलं शिक्कामोर्तब या अशा अनेक गोष्टींमुळे या मतदारसंघाकडे लक्ष वेधून आजचा दिवस अतिशय निर्णायक ठरणार आहे। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात अस्तित्वाची ही लढाई कोण जिंकणार याचा फैसला आज होणार आहे। आणि याच बरोबर अनेक गोष्टी आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळाल्याच। पहिल्यांदाच मतपेटीवर आलेलं भाजपचं कमळ आणि बऱ्याच वर्षांनंतर पहिल्यांदाच मतपेटीवर नसलेलं धनुष्यबाण चिन्ह हा मुद्दाही तेवढाच महत्त्वाचा ठरणार आहे। यावेळी आरोप प्रत्यारोप झाले, उणीधुणी काढली गेली, दावे प्रतिदावे केले गेले, भावनिक आवाहनही करण्यात आलं, कोकणच्या विकासाची आश्वासनं देखील देण्यात आली। आता यातला नेमका कुठला मुद्दा मतदारांना भावला? कोकण कुणाचं? 34 वर्ष कोकणचं नेतृत्व करणारे नारायण राणे की 2 टर्म प्रतिनिधित्व करणारे विनायक राऊत? 2024चा रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार कोण याचं उत्तर आज मिळणार आहे। या महानिकालाचे सुपरफास्ट अपडेट देण्यासाठी कोकण 7 लाईव्ह देखील सज्ज आहे। आज दिवसभर कोकण 7 लाईव्ह तुम्हाला A to Z अपडेट देणार आहे आणि सुपरफास्ट अपडेट राजकीय विश्लेषण दिवसभर तुम्हाला पाहता येणार आहे। आणि सुरुवातीला महत्त्वाची बातमी म्हणजे आता टपाली मतदानाला सुरुवात झालेली आहे। सकाळी 8 वाजल्यापासून टपाली मतदानाला सुरुवात झाली आणि त्यानंतर विधानसभा संघनिहाय ही मतमोजणी होणार आहे। मॅडम, मी सुरुवातीला तुमच्याकडे येते। ही निवडणूक यावेळी सर्वार्थानं वेगळी निवडणूक असं मानलं जात होतं, याचं वर्णन केलं जात होतं आणि अगदी नेमकं कोण विजयी होणार हे सुद्धा राजकीय विश्लेषकांना सांगता येत नव्हतं। आपल्या दृष्टीनं ही वेगळी निवडणूक असं आपल्याला का वाटतं? नक्कीच जुईली, तू म्हणालीस ते बरोबर आहे की वेगळी निवडणूक, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मतदारसंघातून धनुष्यबाण हे चिन्ह आहे। या चिन्हाविना ही निवडणूक होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे कित्येक वर्षात इथे भाजपच्या कमळ ह्या चिन्हावरती ही निवडणूक लढवली जाते। त्यामुळे धनुष्यबाण चिन्ह जाणं आणि कमळ ह्या चिन्हावरती निवडणूक लढवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या मतदारसंघासाठी आहे। त्याचबरोबर 2 मातब्बर नेते म्हणजे नारायण राणेंसारख्या गेली 34 वर्ष ह्या सिंधुदुर्गचं कोकणचं प्रतिनिधित्व केलेल्या की ज्यांना भाग्यविधाते म्हणून म्हटलं जाते त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि 2 टर्म ज्यांनी या मतदारसंघावरती अधिराज्य केलेले होते ते विनायक राऊत हे देखील याच मतदारसंघातून आपली उमेदवारी त्यांना मिळालेली होती आणि ह्या 2 मातब्बर नेत्यांमध्ये ही निवडणूक विशेषत्वाने झालेली आहे। एक महत्त्वाची अपडेट येते मॅडम, थोडंसं तुम्हाला थांबवते। सुरुवातीच्या काही कलांमधून नारायण राणे आघाडीवर असल्याचं समजते। आताची अतिशय मोठी ब्रेकिंग आहे। नारायण राणे सुरुवातीच्या काही कलांमध्ये मतमोजणीमध्ये आघाडीवर असल्याची माहिती मिळते मॅडम। नक्कीच आता हे टपाली मतदान जे सुरू झालेलं आहे, खरं तर टपाली मतदानावरती सुद्धा पुढच्या काही गोष्टींचा होरा हा सांगितला जातो। टपाली मतदानाला सुरुवात झालेली आहे, नारायण राणे त्याच्यामध्ये आघाडीवरती असतील, परंतु आपण ह्या मतदारसंघाच्या अनुषंगाने जर विचार केला तर निश्चितच भाजपने ज्या रणनीतीने नारायण राणे यांना उमेदवारी दिलेली आहे ती अत्यंत सक्सेसफुल होण्यासाठी म्हणून दिलेली आहे। कारण त्यांच्यासमोर 2-3 नावं होती, मग त्याच्यामध्ये किरण सामंतांचा एक पर्याय होता, अगदी आपले ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री
मंत्री रवींद्र चव्हाण यांचं देखील नाव होतं, परंतु अत्यंत एकदम मतमोजणी उमेदवारी अर्ज भरायला एक दिवस शिल्लक असताना नारायण राणे यांची उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. 18 तारखेला त्यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आणि 19 तारखेला नारायण राणेंनी अर्ज भरलेला होता. त्यामुळे भाजपने फार तोलून मापून प्रचंड विचार करून ही उमेदवारी निश्चित केलेली होती आणि ही उमेदवारी निश्चित करून त्यांना या मतदारसंघामध्ये कमळ हे रुजवायचं आहे, फुलवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी जो काही हा प्रयत्न केलेला आहे तो किती सक्सेसफुल होतो तो आपल्याला काही तासातच आपल्याला समजेल जुईली. बरोबर आहे. पण आताची मोठी अपडेट होती ती म्हणजे नारायण राणे हे सुरुवातीच्या काही कालांमध्ये आघाडीवर होते. आता टपाली मतदान सुरू आहे. थोड्या वेळानं प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. म्हणजेच विधानसभा निहाय या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. साधारण 10 वाजतील या मतमोजणीला सुरू होण्यासाठी आणि दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत किंवा 2:30 ते 3 वाजेपर्यंत ही संपूर्ण निकाल आपल्या हाती येणार आहे. पण आणखीन काही अपडेट मी देते. रत्नागिरी सिंधुदुर्गवर आपलं असंच लक्ष राहणार आहे. पण सध्या मुंबईतून अरविंद सावंत हे आघाडीवर आहेत. नागपूरमध्ये नितीन गडकरी आघाडीवर आहेत अपेक्षेप्रमाणे अर्थात. त्यानंतर बारामतीतून सुप्रिया सुळे देखील आघाडीवर आहेत. कोल्हापूरमधून शाहू महाराज आघाडीवर आहेत. उत्तरमधून वर्षा गायकवाड आघाडीवर आहेत. अशा पद्धतीनं आताचे महत्त्वाचे अपडेट हाती आलेले आहेत. आणि आपण पाहिलं तर आता विधानसभा निहाय ही जी आकडेवारी आहे ती हाती येणार आहे. थोड्या वेळानंच या संपूर्ण निकालाचे कल आपल्या हाती येणार आहे. मात्र या सगळ्या गोष्टींवर आपलं असंच लक्ष राहणार आहे. मॅडम, आपण पाहिलं अनेक मुद्दे या निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहेत. एकीकडे नारायण राणे, दुसरीकडे विनायक राऊत. नारायण राणे अर्थातच कोकणचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. गेली 34 वर्ष त्यांचा कोकणवर मोठा प्रभाव असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर दुसऱ्या बाजूला 2 टर्म ज्यांनी कोकणचं प्रतिनिधित्व केलं आणि मोठ्या लीडनं ते या गेल्या 2 वेळेमध्ये ते निवडून देखील आलेले होते. या दोघांची ही निवडणूक सर्वार्थानं महत्त्वाची ठरणार आहे आणि दोघांसाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई सुद्धा होणार आहे. याकडे आपण कसं पाहताय? नक्कीच अस्तित्वाची लढाई जर म्हटली तर नारायण राणे ज्या वयामध्ये ही आता निवडणूक लढवत आहेत ते जर त्याचा विचार केला आणि विनायक राऊत देखील कमी अधिक फरकाने त्याच पद्धतीने जर विचार केला तर निश्चितच दोघांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही निवडणूक आहे. विनायक राऊतांना शिवसेना या कोकणामध्ये टिकवण्याचं मोठं आव्हान आहे आणि नारायण राणेंना कमळ फुलवण्याचं एक मोठं आव्हान आहे. त्यामुळे दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी जंग पछाडलेलं होतं. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर दोघांनी तसं बघितलं गेलं तर शिवसेनेचे जे काही उमेदवार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विनायक राऊत त्यांची उमेदवारी खूप अगोदर जाहीर केलेली होती. म्हणजे ज्यावेळेस नारायण राणेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच्या तोपर्यंत विनायक राऊतांचे 2 प्रचाराच्या फेऱ्या ह्या पूर्ण झालेल्या होत्या आणि नारायण राणेंना मात्र फार कमी प्रचारासाठी दिवस मिळालेले होते. परंतु तरीही त्या जेवढे कमी दिवस मिळालेले होते त्याच्यामध्ये नारायण राणेंच्या एकनेक कार्यकर्त्याने या दोन्ही मतदारसंघामध्ये जीव तोडून काम केलेलं होतं. त्याचबरोबर नारायण राणेंच्या बरोबर जी काही प्रचारासाठी सिंधुदुर्गाच्या दोडामार्गपर्यंत केलेला होता आणि त्यामुळे दोघांचेही म्हणजे आज एवढा महत्त्वाचा दिवस आहे की दोघांच्याही ह्या सगळ्या गोष्टी जर दोघांचंही अस्तित्वाची जर लढाई जर बघायची झाली तर निश्चितच याच्यासाठी हा जो काही प्रयत्न त्या दोघांचाही आहे तो अक्षरशः दोघांचाही कस आज या निवडणुकीच्या याच्यामध्ये लागणार आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी किती काम केलेलं आहे त्याचा कस या निवडणुकीमध्ये लागणार आहे. दोघांचंही एकाला कमळ फुलवण्याचं एक आव्हान आणि दुसऱ्याला आपला शिवसेनेचं जो काही मशाल आहे ती पेटवण्याचं आव्हान. पक्षामध्ये फाटाफूट झाली आहे. चिन्ह बदललेली आहेत. अशा वेळेस शिवसेनेला दुहेरी आव्हान आहे की आपला पक्ष इथे टिकवणं आणि आपलं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं. तर भाजपला आव्हान आहे आपलं कमळ ह्या मतदारसंघातून फुलवणं आणि ती जबाबदारी नारायण राणेंसारख्या अत्यंत सक्षम आणि खंद्या अशा केंद्रीय नेतृत्व असलेल्या केंद्रीय आता खासदार असलेल्या नारायण राणे यांच्याकडे भाजपने दिलेली आहे. जुईली, अर्थात ही चिन्ह पोचवण्याचं मोठं टास्क या दोघांसमोरही होतं. एकीकडे पहिल्यांदाच आलेलं कमळ आणि दुसरीकडे नवीनच असलेली मशाल ही निवडणूक जे चिन्ह आहे ते समोर
पर्यंत पोहोचवण्यासाठी फार महत्त्वाचं होतं. आणि एकच मिनिट आपण थांबूया. नितेश राणे यांची एक प्रेस आहे, आपण बघूया काय ते प्रेसमध्ये म्हणतात. नितेश राणे हे नेहमीच सकाळी एक प्रेस घेऊन पत्रकारांना संबोधत असतात. आज बघूया त्यांच्या प्रेसमध्ये काय चाललेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांशिवाय या देशामध्ये कोणाचंही दुसऱ्याचं नेतृत्व चालणार नाही. राहुल गांधी हा चपट्या पायाचा एक अपयशी माणूस आहे. त्याच्या नेतृत्वाखाली काही होणार नाही. अपयश हाताला हे उद्धव ठाकरेला परत एकदा करून चुकलेलं आहे, म्हणून तो नाक रगडत आमच्या इथे दरवाज्यावर आलाय. आता त्याला कसं घ्यायचं, काय घ्यायचं, काय हे आमचे वरिष्ठ ठरवतील, हा आमचा प्रश्न नाही. पण अगर सगळे 4-4, 5-5 लोक बोलत असतील तर आता उद्धव ठाकरेंनी तोंड उघडण्याची वेळ आलेली आहे की खरं आहे ते खोट आहे. नाही तर तुम्हाला सांगितलं मी लंडनचे फोटो आणि व्हिडिओ, कोण टोपी घालून बसलेला त्या बैठकीमध्ये, कुठल्या हॉटेलमध्ये ती बैठक झाली, हे सगळं आम्ही पुरावे सकट आम्ही जाहीर करू. म्हणून आम्ही पुरावे द्यायच्या अगोदरच अगर उद्धव ठाकरेंनी हे मान्य केलं, संजय राजाराम मान्य केलं तर थोडी इज्जत कमी जाईल. हे महत्त्वाचं विधान काल नितेश राणे यांनी केलंय, मोठा दावा त्यांनी केलाय. ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे हे महायुतीत सामील होण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि तसं जर झालं तर आम्ही आणि वरिष्ठांनी जर आम्हाला आदेश दिला तर त्यांचं काम करायला आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नसेल, आम्ही त्यांचं काम करू. अशा पद्धतीचं मोठं विधान जे आहे किंवा दावा जे आहे ते अगदी निवडणुकीच्या पूर्वसंध्येला नितेश राणेंनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याचे दावे प्रतिदावे सुद्धा सुरू झालेले आहेत आणि याचा परिणाम आगामी सगळ्या गोष्टींवर किंवा आगामी समीकरणांवर कसा होणार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मॅडम, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. नितेश राणेंचं हे आपण विधान ऐकलं आणि मोठा दावा त्यांनी केलाय की उद्धव ठाकरे हे कुठेतरी प्रयत्नशील आहे. यात त्यांनी उत्तर दिलं कारण जी गेल्या काहीपासून सहानुभूती हा मुद्दा फार महत्त्वाचा ठरला या निवडणुकीत. कारण झालेली पक्षातील मोठी दुफळी, झालेले मोठे दोन पक्षाचे चेहरे, एकाच पक्षाचे झालेले दोन चेहरे, यामुळे हे विधान फार महत्त्वाचं ठरत आहे. अशी काही शक्यता असू शकते का आणि उद्धव ठाकरे आजच्या घडीला एवढा मोठा निर्णय घेऊ शकतात का? खरं तर हे आता नितेश राणेंनी काल सांगितलं. ह्याच्यापूर्वी 2 दिवस अगोदरच आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी देखील असं माध्यमांसमोर सांगितलेलं होतं की उद्धव ठाकरे हे सातत्याने अमित शाह यांच्या संपर्कामध्ये आहेत आणि त्यांना पुन्हा एकदा ही युती किंवा जे काही गठबंधन आहे ते करण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि त्याच्यासाठी सातत्याने ते अमित शाह यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा एकदा नितेश राणेंनी केलेली आहे. खरं तर या संदर्भातल्या ह्या जे काही आहे की पुन्हा एकदा युती व्हावी याच्यासाठी प्रयत्नशीलता सुरू आहे. याच्याबाबत गेल्या कित्येक दिवसांपासून ह्याची चर्चा सुरू आहे, अनेक माध्यमांवरती ह्यांची चर्चा सुरू आहे. परंतु प्रत्यक्षात जेव्हा प्रचाराची ही जी काही रणधुमाळी सुरू होती त्यावेळेस मात्र एवढा विखारी जी काही वाक्य होती त्यांची ती जर बघितली तर याच्यामध्ये किती तथ्य असू शकते किंवा काय त्याच्यामध्ये खरं काय आहे हे आपल्याला काही दिवसांमध्ये निश्चितच समजून येईल. आणि तसं जर बघितलं तर राजकारणामध्ये जसं नेहमी म्हटलं जाते की कोणीच कोणाचा कायमस्वरूपी शत्रू नसतो आणि कोणीच कोणाचा कायमस्वरूपी मित्र देखील नसतो. हे गेल्या काही महिन्यांच्या राजकारणामध्ये आपण सातत्याने बघितलेलं आहे की कोणीच कोणाचा मित्र नाही आणि कोणीच कोणाचा शत्रू नाहीये. त्यामुळे कोणाचंही गठबंधन कोणाबरोबर होऊ शकते, कोणाची युती कोणाबरोबरही होऊ शकते. सत्तेसाठी ही जी काही माणसं आहेत ती एकत्र येण्यासाठी कोणाशीही सोबत कोणाच्याही बरोबर जाण्यासाठी निश्चितच तयार होऊ शकतात. हा एकूणच होरा गेल्या काही म्हणजे गेल्या 1.5 वर्षापासून जे काही राजकारण महाराष्ट्रामध्ये होतंय त्याचा जर बघितलं तर निश्चितच याच्यामध्ये जर असं काही झालं तर आश्चर्य वाटेल असं काही वाटत नाही.
बरोबर, यावर आपण अधिक बोलणारच आहोत. पण आता एक महत्त्वाची अपडेट येते. कलांनुसार NDA ही 200 जागांवर आघाडीवर आहे. महत्त्वाची ही अपडेट आहे. थोड्या वेळानंच आता टपाली मतदान सुरू आहे सध्या रत्नागिरीत, आणि त्याचबरोबर रत्नागिरी सिंधुदुर्ग बरोबरच आपण महाराष्ट्रातील देखील जागांवर सुद्धा बोलणार आहोत, त्याचं सुद्धा अपडेट घेणार आहोत. मॅडम, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. आपण पाहिलं की चिन्ह हे मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं मोठं आव्हान या दोन्ही नेत्यांवर होतं, मातब्बर नेत्यांवर होतं. म्हणजे मोठमोठ्या सभा झाल्या, मोठे नेते मंडळी सुद्धा आले, पण या दोन्ही नेत्यांनी प्रत्यक्षपणे थेट मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्त प्रयत्न केलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे दोन्ही नेते जेव्हा या मतदारांपर्यंत पोहोचत होते, ते अर्थात या सगळ्यांसाठी म्हणजे त्यांचे जे चाहते आहेत, त्यांचे जे प्रेमी आहेत, त्यांना मानणारा जो मोठा वर्ग आहे तो काहीसा सुखावल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा नारायण राणेंसारखे मातब्बर नेते जेव्हा आपल्या पाशी येतात, आपल्याला थेट भेटतात, ही मोठी बाब मतदारांसाठी होती. किंवा नारायण राणे खासदार आपल्याला भेटायला येतात, ही मोठी बाब होती. आणि याचे सुद्धा पडसाद या निवडणुकीवर उमटण्याची शक्यता आहे. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. याकडे आपण कसं पाहताय? नक्कीच दोघांनाही पक्ष चिन्ह प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं एक मोठं आव्हान होतं. शिवसेनेला आव्हान होतं धनुष्यबाण सोडून मशाल चिन्ह प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवणं, आणि भाजपला आव्हान होतं कमळसारखं चिन्ह या मतदारसंघामध्ये रुजवणं. कारण कमळ ह्या चिन्हावरती आतापर्यंत कधीही खासदारकीची निवडणूक झालेली नाही. आणि या ह्याच्यामध्ये भाजपने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जंग पछाडलेलं होतं. म्हणजे आता जर आपण बघितलं तर प्रत्येक आधी मुळात आधी भाजपच्या कार्यकर्त्याच्या पूर्ण शर्टावरती कमळाचं एक चिन्ह असते आणि ते त्यांनी लावलेलं असते. अनेक गावागावामध्ये कमळ या चिन्हासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येक अगदी म्हणजे तळागाळातल्या मतदारापर्यंत जाऊन कमळ हे चिन्ह नारायण राणेंचं आहे हे सांगण्यासाठी फार मोठा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर जसं तू म्हणालीस की नारायण राणेंसारखा एक मातब्बर नेता आपल्याकडे येतो, आपल्याबरोबर बोलतो, आपल्याशी या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चर्चा करतो, हा जो काही एक वेगळेपणा होता तो या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान अनेक मतदारांनी अनुभवलेला आहे. बरोबर, हे झालं भाजपचं. त्याचबरोबर शिवसेनेला सगळ्यात मोठं आव्हान होतं ते धनुष्यबाण चिन्हात जाऊन त्यांचं मशाल हे जे चिन्ह आहे ते मतदारांपर्यंत पोहोचवणं. कारण आतापर्यंत कोकण म्हटलं की धनुष्यबाण हे एक वेगळं असं समीकरण आहे, आणि हे समीकरण मोडून ज्यावेळेस मशालसारखं चिन्ह शिवसेनेच्या अस्तित्वासाठी त्यांनी जे काही ठेवलेलं आहे ते मशाल पेटवणार की कशा पद्धतीचे, हे नेहमी आपण प्रचारामध्ये बघितलेले वाक्य की ही मशाल पेटवायची आहे. तर हे मशाल हे चिन्ह तळागाळातल्या मतदारांपर्यंत पोहोचवणं हे फार मोठं आव्हान शिवसेनेकडे होतं. त्यासुद्धा आव्हानामध्ये ते कुठेतरी यशस्वी झालेले आहेत. कारण त्यांनी देखील मशाल रॅली काढणं म्हणा किंवा मशालाचे मोठे कटआउट्स लावणं म्हणा किंवा मशाल हे चिन्ह आहे, मशाल आपल्याला पेटवायचे आहे, त्यांचं शिवसेनेचं जे काही पार्टीचं जे काही त्यांनी एक गाणं बनवलेलं होतं त्याच्यामध्ये मशालीचा जो काही हे दाखवलेला होता तो म्हणजे जनमानसावरती ते कसं रुजेल, ते कसं बिंबेल ह्याच्यासाठी शिवसेनेने फार मोठे प्रयत्न केलेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट एक आहे जुईली याच्यामध्ये की प्रचारादरम्यान जसं तू म्हणालीस की नारायण राणेंसारखा मातब्बर नेता आपल्याकडे येतो, आपल्याशी बोलतो, हे जसं एक वेगळं अप्रूप होतं मतदारांमध्ये, त्याचप्रमाणे गेल्या 10 वर्षामध्ये रत्नागिरी ते सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये गावागावामध्ये फिरून विनायक राऊतांचा चेहरा त्यांच्यापर्यंत गेलेला होता आणि मग त्या चेहऱ्याला जुळणारं मशाल हे चिन्ह त्यांच्यापर्यंत नेणं याच्यासाठी देखील शिवसेनेचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांची जी काही फळी होती प्रचाराची ती सक्सेसफुल झालेली होती. कारण आपण बऱ्याच वेळेस जेव्हा रत्नागिरीतल्या किंवा सिंधुदुर्गातल्या गावातल्या अत्यंत तळातल्या गावातल्या एखाद्या मतदाराकडे जाऊन जेव्हा विचारलं जात होतं त्यावेळेस ते सांगत होते की आपण मशालीला मत देणार किंवा त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला ते सांगत होते की आपण कमळाला मत देणार. म्हणजे निश्चितच की अत्यंत तळागाळातल्या मतदारापर्यंत देखील कमळ आणि मशाल हे चिन्ह नेण्यासाठी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते सक्सेसफुल झालेले होते. अगदी बरोबर. आता हे कितपत सक्सेस ठरतात, त्यात त्यांना किती यश येतं हे अगदी काही वेळानंतर स्पष्ट होणारच आहे. पण एक महत्त्वाची बाब होती ती म्हणजे एकीकडे कमळ हे नौखं आहे मतदारांना, म्हणजे
माहिती आहे आता जवळपास भाजप हा मोठा पक्ष आहे, अर्थातच देशातला असेल, राज्यातला असेल, आणि सिंधुदुर्गातही त्याची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. मात्र रत्नागिरी हा कायमच शिवसेनेच्या बाजूने झुकत आलेला आपण म्हणायला हवं. रत्नागिरीनं गेल्या वेळी सुद्धा विनायक राऊतांना साथ दिलेली होती. यावेळी सुद्धा हा फॅक्टर कितपत महत्त्वाचा ठरणार आहे? जो पारंपरिक मतदार आहे, जो फक्त धनुष्यबाणासाठी मत देतो, तो याकडे कसं बघेल किंवा त्यांचे यावर कसे पडसाद उमटू शकतात? निश्चितच कोकण हा जो बेल्ट आहे हा शिवसेनेला धार्जिणं असं बेल्ट आहे. गेल्या कित्येक वर्षामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी या कोकणावरती आपलं अधिराज्य केलेलं होतं. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने ह्या मतदारसंघांवरती अधिराज्य केलेलं होतं. मॅडम, मी तुम्हाला थोडंसं थांबवते. कणकवलीतून महत्त्वाची अपडेट येते, याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी. थेट जाऊयात कणकवलीत. मतमोजणीची सुरुवात झालेली आहे, मात्र कणकवलीत नेमकं कसं वातावरण आहे हे आता आपण पाहणार आहोत. झालेली आहे आणि आपण पाहत आहोत की कणकवलीमध्ये कशी परिस्थिती आहे. कणकवलीमध्ये तगडा पोलीस बंदोबस्त वागवण्यात आला. आपण कणकवलीच्या पटवर्धन चौकामध्ये आहोत. आपण पाहतो की RCB आणि दंगल नियंत्रण पथक हे इथे तैनात करण्यात आले.